रिक्षा चालक पालक उन्नती संघ यांच्या वतीने रिक्षा फॅशन शो आयोजित केलेला आहे. हा फक्त रिक्षा फॅशन शो नसून एक रिक्षावाल्यांसाठी म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद जो बघून आहे ना की रिक्षावाल्यांच्या सहभाग हा फॅशन शो नसून रिक्षा प्रेमींची कला कौशल्य वाढवणारे आणि आपण म्हणतो ना आत्मनिर्भर रिक्षावाले तो हा कार्यक्रम आहे. खरंच आयोजकांचे मनपूर्वक आभार. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी 10 वर्षापासून हा कार्यक्रम बघतो. खरंच पोलीस स्टेशनला असल्यापासून म्हणजे कार्यक्रम खूपच छान आहे. आयोजकांचे मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी आमचा